आदौ श्री हरिसूचना भुविजनिर्ब्रह्मण्य तीर्थे व्रतम श्रीपादेश्वर सम्मुखे प्रपठनम दुर्वादिहृद्भञ्जनम लक्ष्मीलोलनतिश्च पुस्तकरणम दासादिसद्बोधनम सौवर्णासनशोभनम भयभिदा एतद्धिव्यासायनम इति एकश्लोक श्रीव्यासतीर्थचरितम्। ಮೊದಲಿಗೆ ಶ್ರೀಹರಿಯ ಆದೇಶದಿಂದ ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ಅವತರಿಸಿದುದು, ಶ್ರೀ ಬ್ರಹ್ಮಣ್ಯತೀರ್ಥರಿಂದ ಸನ್ಯಾಸಾಶ್ರಮ ಸ್ವೀಕಾರ, ಶ್ರೀ ಶ್ರೀಪಾದರಾಜರಲ್ಲಿ ಸಕಲ ಶಾಸ್ತ್ರಗಳ ಅಧ್ಯಯನ, ದುರ್ವಾದಿಗಳ ಮತಗಳ ಖಂಡನೆ, ತಿರುಪತಿಯಲ್ಲಿ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರನ ಕೈಂಕರ್ಯ, ವ್ಯಾಸತ್ರಯವೇ ಮೊದಲಾದ ಗ್ರಂಥಗಳ ರಚನೆ, ಶ್ರೀ ಪುರಂದರದಾಸರೇ ಮೊದಲಾದ ಸದ್ಭಕ್ತರಿಗೆ ಬೋಧನೆ, ಕರ್ನಾಟಕ ರತ್ನಸಿಂಹಾಸನಾರೂಢರಾಗಿ ಕುಹು ಯೋಗದ ನಿವಾರಣೆ, ಇದೇ ಶ್ರೀ ವ್ಯಾಸರಾಜರ ದಿವ್ಯ ಚರಿತೆ. At the outset, by the orders of Lord Srihari, incarnation in the world. Then, the vow of asceticism from Sri Brahmanyatirtha. Study of Shastras under Sri Sripadaraja. Refutation of the tenets of wild debaters. Worship of Lord Sri Venkateshwara in Tirupati. Composition of Vyasatraya Granthas and others. Inculcation of Sri Purandaradasa and other devotees. Adorning the golden throne and destroying the fear of Kuhu Yoga. This verily is the divine saga of Sri Vyasatirtha. Yatra gotvam tatra ashvatva bhavah. Yatra ashvatvam tatra gotva bhavah. Iti vaktum shakyate. Gotvam kutrasti gavi vartate. Tatra ashvatva bhavah vartate. Ashvatvam kutravat ashve. Tatra gotva bhavah vartate. Evamcha yatra gotvam gavi. ತತ್ರ ಅಶ್ವತ್ವಾಭಾವಃ ಯತ್ರ ಅಶ್ವತ್ವಂ ಅಶ್ವೇ ತತ್ರ ಗೋತ್ವಾಭಾವಃ ಇತಿ ಏತತ್ ಸಂಗಚ್ಚತೆ. ಗೋತ್ವಾಭಾವ ಗೋತ್ವಾಶ್ವತ್ವಯೋರ್ಮಧ್ಯೆ ಪರಸ್ಪರ ವಿರಹ ವ್ಯಾಪ್ಯತ್ವಂ ವರ್ತತೆ. ಪರಂತು ಪರಸ್ಪರ ವಿರಹ ವ್ಯಾಪ್ಯತ್ವಸ್ಯ ಸದ್ಭಾವೇಪಿ ಗೋತ್ವಾಭಾವ ಅಶ್ವತ್ವಾಭಾವಯೋಃ ಏಕತ್ರ ಸಾಧನಂ ನ ಸಂಗಚ್ಚತೆ ವಾ? ನಹಿ, ಸಂಗಚ್ಚತೆ ಏವ. ಕಥಂ ಇತಿ ಚೇತ್, ಉಷ್ಟ್ರೇ ಉಷ್ಟ್ರೇ ಕ್ಯಾಮಲ್ ಒಂಟೆ ತಸ್ಮಿನ್ ಗೋತ್ವಾ ಅಶ್ವತ್ವಾಭಾವ ಅಪಿ ಅಸ್ತಿ. ಉಷ್ಟ್ರಃ ಗೋತ್ವಾಭಾವ ಅಶ್ವತ್ವಾಭಾವವಾನ್ ಅಶ್ವಗೋತ್ವಾಭಾವ ಅಶ್ವತ್ವಾಭಾವ ಏತದುಭಯವಾನ್ ಇತಿ ವಕ್ತುಂ ಶಕ್ಯತೆ ಖಲು. ಅತಃ ಗೋತ್ವ ಅಶ್ವತ್ವಯೋಧ್ಯೆ ಪರಸ್ಪರ ವಿರಹ ವ್ಯಾಪ್ಯತ್ವರೂಪ ವಿರೋಧಸ್ಯ ಸದ್ಭಾವೇಪಿ ಗೋತ್ವಾಭಾವ ಅಶ್ವತ್ವಾಭಾವಯೋಃ ಉಭಯೋರಪಿ ಏಕತ್ರ ಸಾಧನಂ ಶಕ್ಯತೆ ನದು ದುಷ್ಕರಂ ತತ್ ಇತಿ ಏವಂ ರೀತ್ಯ ಗೋತ್ವಾ ಏಂ ರೇವೇವ ಸತ್ವ ಸತ್ವಯೋರ್ ಮಧ್ಯೆಪಿ ಪರಸ್ಪರ ವಿರಹ ವ್ಯಾಪ್ಯತ್ವ ಅಸ್ತಿ ಚೇದಪಿ ತತ್ರ ಅಸತ್ವಾಭಾವ ರೂಪ ಧರ್ಮದ್ವಯಸ್ಯ ಏಕತ್ರ ಸಾಧನಂ ಸಂಗಚ್ಚತೆ. ಕಥಂ ಸತ್ವ ಸತ್ವಯೋರ್ ಮಧ್ಯೆ ಪರಸ್ಪರ ವಿರಹ ವ್ಯಾಪ್ಯತ್ವ ಇತಿ ಚೇತ್ ಯತ್ರ ಸತ್ವಂ ಬ್ರಹ್ಮಣಿ ತತ್ರ ಅಸತ್ವಾಭಾವ ಯತ್ರ ಅಸತ್ವಂ ಶಶವಿಷಾಣೆ ತತ್ರ ಸತ್ವಾಭಾವ. ಸತ್ವಾಸತ್ವಯೋರ್ ಮಧ್ಯೆ ಪರಸ್ಪರ ವಿರಹ ರೂಪತ್ವಂ ನಾಸ್ತಿ. ಏವಮೇವ ಸತ್ವಾಸತ್ವಯೋರ್ ಮಧ್ಯೆ ಪರಸ್ಪರ ವಿರಹ ವ್ಯಾಪಕತ್ವಮಪಿ ನಾಸ್ತಿ. ಪರಸ್ಪರ ಸತ್ವಾಸತ್ವಯೋರ್ ಮಧ್ಯೆ ಪರಸ್ಪರ ವಿರಹ ವ್ಯಾಪ್ಯತ್ವಂ ಅಸ್ತಿ ವಾ ಇತಿ ಅಂತಿಮಃ ಪ್ರಶ್ನಃ. ಪರಸ್ಪರ ವ್ಯಾಪತ್ವಂ ಅಸ್ತಿ ಚೇತ್ ಭವತು ನಾಮ ತತ್ರ ಪರೀಕ್ಷಾಂ ಕುರ್ಮಃ. ಪರಸ್ಪರ ವಿರಹ ವ್ಯಾಪ್ಯತ್ವಂ ನಾಮ ಕಿಂ ಇತಿ ಚೇತ್ ಯತ್ರ ಸತ್ವಂ ತತ್ರ ಅಸತ್ವಾಭಾವಃ. ಯತ್ರ ಅಸತ್ವಂ ತತ್ರ ಸತ್ವಾಭಾವಃ ಇತಿ ಪರಸ್ಪರ ವಿರಹ ವ್ಯಾಪ್ಯತ್ವಂ. ತತ್ರ ಏತದವಗಂತರ ವಿರಹ ವ್ಯಾಪಕತ್ವ ಪರಸ್ಪರ ವಿರಹ ವ್ಯಾಪ್ಯತ್ವಯೋ ಇತಿ ಚೇತ್ ಪರಸ್ಪರ ವಿರಹ ವ್ಯಾಪಕತ್ವಂ ನಾಮ ಯತ್ರ ಸತ್ವಾಭಾವ ಸತ್ವಂ ಯತ್ರ ಅಸತ್ವಾಭಾವ ತತ್ರ ಸತ್ವಂ ಇತಿ ಪರಸ್ಪರ ವಿರಹ ವ್ಯಾಪಕತ್ವಂ. ಪರಸ್ಪರ ವಿರಹ ವ್ಯಾಪ್ಯತ್ವಂ ನಾಮ ಯತ್ರ ಸತ್ವಂ ತತ್ರ ಅಸತ್ವಾಭಾವ ಯತ್ರ ಅಸತ್ವಂ ತತ್ರ ಸತ್ವಾಭಾವ ಇತಿ ಪರಸ್ಪರ ವಿರಹ ವ್ಯಾಪ್ಯತ್ವಂ. ಏತದ್ ವರ್ತತೆ ವಾ ಇತಿ ಚೇತ್ ವರ್ತತೆ. ಸತ್ವಾಸತ್ವಯೋರ್ ಮಧ್ಯೆ ಪರಸ್ಪರ ವಿರಹ ರೂಪತ್ವಂ ಯದ್ಯಪಿ ನಾಸ್ತಿ ಪರಸ್ಪರ ವಿರಹ ವ್ಯಾಪಕತ್ವಮಪಿ ನಾಸ್ತಿ ಪರಂತು ಪರಸ್ಪರ ವಿರಹ ವ್ಯಾಪ್ಯತ್ವಂ ಅಸ್ತಿ.
कथमस्ति इति चेत् यत्र सत्वं तत्र असत्त्वाभावः संगच्छते। सत्वं कुत्र? ब्रह्मणि वर्तते। तत्र असत्त्वाभावः वर्तते एव। अतः यत्र सत्वं ब्रह्मणि तत्र असत्त्वाभावः वर्तते। एवमेव यत्र असत्त्वं तत्र सत्त्वाभावः तदपि अस्ति। यत्र असत्त्वं शशविषाणे कपुष्पे असत्त्वमस्ति तत्र सत्त्वाभावः अवश्यं वर्तते एव। अतः यत्र सत्त्वं तत्र असत्त्वाभावः, यत्र असत्त्वं तत्र सत्त्वाभावः इति अस्ति। इदानीं सत्त्वासत्त्वयोर्मध्ये तर्हि कथं विरोधः इति चेत् परस्परविरहरूपत्वेन विरोधः नास्ति, परस्परविरहव्यापकत्वेन विरोधः नास्ति, परस्परविरहव्याप्यत्वेन विरोधः अस्ति इति चेत् परस्परविरहव्याप्यत्वेन विरोधः भवतु नाम परन्तु परस्परविरहव्याप्यत्वरूपविरोधस्य सद्भावेऽपि सत्त्वाभाव असत्त्वाभावयोः एकत्र साधन सङ्गच्छते इति अद्वैतसिद्धिकारणाम् आशयः। कथं सङ्गच्छते इति चेत् उदाहरणमेकं दत्तम्। गोत्वाश्वत्वयोर्मध्ये परस्परविरहव्याप्यत्वम् अस्ति। कथमिति वदामि, परस्परविरहरूपत्वं नास्ति। गोः एव अश्वत्वम्, अश्वत्वाभावः एव गोत्वम् इति वक्तुं शक्यते वा? न शक्यते। तद्वदेव व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये विद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः। श्रीगुरुभ्यो नमः। न्यायामृते प्रथममिथ्यात्वविचारे सर्वप्रथमं तावत् व्याघातदोषः प्रदर्शितः। सदसत्त्वानधिकरणत्वं मिथ्यात्वम् इत्यत्र यदि सत्त्वाभाव असत्त्वाभावरूपधर्मद्वयस्य मिथ्यात्वम् अङ्गीक्रियते तर्हि सत्त्वाभावविधानेन असत्त्वस्यैव प्राप्तिः, प्राप्तस्य पुनः तत्र असत्त्वस्य निषेधे व्याघातः भवति, प्राप्तस्य निषेधः। एवमेव असत्त्वाभावविधाने सत्त्वस्यैव प्राप्तिः, प्राप्तस्य सत्त्वस्य पुनः निषेधे व्याघातः भवति इति एवं रीत्या व्याघातः प्रदर्शितः। कुतः इति चेत् सत्त्वासत्त्वयोर्मध्ये विरोधः वर्तते इति मत्वा तत्र सत्त्वाभाव असत्त्वाभावरूपधर्मद्वयस्य मिथ्यात्वे व्याघातः इति। तस्योपरि अद्वैतसिद्धिकाराणाम् आशयः एवम् अस्ति, सत्त्वासत्त्वयोः कथं विरोधः? किं सत्त्वासत्त्वयोः परस्परविरहरूपत्वेन विरोधो वा? यद्वा परस्परविरहव्यापकत्वेन विरोधो वा? अथवा परस्परविरहव्याप्यत्वेन विरोधो वा इति। एवं रीत्या तत्र सत्त्वासत्त्वयोः कथं विरोधः इति प्रश्नः। सत्त्वासत्त्वयोः परस्परविरहरूपत्वम् इति वक्तुं न शक्यते इति अद्वैतसिद्धिकारणाम् आशयः। कुतः न शक्यते इति चेत् सत्त्वं नाम किं? त्रिकालाबाध्यत्वं सत्त्वं, तत्र कालत्रयेपि यस्य बाध्यत्वं नास्ति, निषेधबुद्धिविषयत्वं नास्ति, तत् सत्। परन्तु असत्त्वं नाम तर्हि बाध्यत्वं वा इति चेत् न, असत्त्वं नाम बाध्यत्वं न। किन्तु क्वचिदप्युपाधौ सत्त्वेन अप्रतीयमानत्वम् इति, एवं च सत्त्वस्य लक्षणं त्रिकालाबाध्यत्वमिति, असत्त्वस्य लक्षणं बाध्यत्वमिति न, किन्तु क्वचिदप्युपाधौ सत्त्वेन अप्रतीयमानत्वमिति। अतः सत्त्वासत्त्वयोः परस्परविरहरूपत्वं नास्ति। कदा विरहरूपत्वं सङ्गच्छते सत्त्वासत्त्वयोः इति चेत् यदि सत्त्वं नाम त्रिकालाबाध्यत्वम्, असत्त्वं नाम बाध्यत्वम् इति उक्तं चेत् त, परन्तु तथा अनुक्तम् अस्माभिः, यतोहि सत्त्वं नाम अबाध्यत्वम्, असत्त्वं नाम बाध्यत्वं न, किन्तु अप्रतिमुक्त अप्रतीयमानत्वं, नाम क्वचिदप्युपादसत्त्वेन अप्रतीयमानत्वम्। अतः सत्त्वं भिन्नम्, असत्त्वं भिन्नं, तत्र सत्त्वासत्त्वयोः परस्परविरहरूपत्वं नास्ति, परस्पर अभावरूपत्वं नास्ति। अतः परस्पर विरहरूपत्वम् अङ्गीकृत्य सत्त्वाभाव असत्त्वाभावयोः व्याघातः एकत्र मेलने इति यदुक्तं न्यायामृते तत् न समीचीनम् इति अद्वैतसिद्धिकारणाम् आशयः। तदुपरि च यदि परस्परविरहव्यापकत्वम् अङ्गीक्रियते इति उक्तं चेत् परस्परविरहव्यापकत्वं नाम किं? यत्र सत्त्वाभावः तत्र असत्त्वं, यत्र असत्त्वाभावः तत्र सत्त्वम् इति वक्तव्यम्। एवमपि वक्तुं न शक्यते, यतोहि
सत्वाभाव शुक्तिरजते वर्तते, शुक्तिकायाम आरोपिते रजते सत्वाभाव वर्तते, तत्र अबाध्यत्वं नास्ति इति कृत्वा सत्वाभाव शुक्तिकायाम आरोपिते रजते, रज्जु मध्ये आरोपिते सर्पेपि वर्तते, आरोपित प्रातिभासिक पदार्थेषु सत्वाभाव वर्तते, परंतु तत्र असत्वं वर्तते वा इति चेत् असत्वं तत्र नास्ति। अद्वैतरीत्या प्रातिभासिकस्य न असत्वं किन्तु सत्वमेव, प्रातिभासिकसत्वं किञ्चित् स्वरूपवत्त्वं तत्र अंगीक्रियते एव, तत्र असत्वं नास्ति। कुतो नास्ति इति चेत् असच्चेत् न प्रतीयेत इत्येव अर्थापत्तिः। यदि शुक्तिरजतम् असच्चेत् न प्रतीयेत, परन्तु प्रतीयते खलु इदं रजतम् इति प्रतीयते, तस्मात् कारणात् तद् असत् न। ततः सत्त्वाभावः यत्र यत्र वर्तते तत्र तत्र असत्त्वम् इति वक्तुं न शक्यते। सत्त्वाभावः शुक्तिकायाम् आरोपिते रजते वर्तते, परन्तु तत्र असत्त्वं नास्ति। एवमेव यत्र यत्र असत्त्वाभावः तत्र तत्र सत्त्वम् इति भवति वा इति चेत् तदपि न भवति। कुतः इति चेत् असत्त्वा शुक्तिकायाम् आरोपितं रजतम्, अतः असत्त्वाभावः शुक्तिरजते वर्तते, परन्तु तत्र सत् वर्तते वा? त्रिकाल अबाध्यत्वं वर्तते वा? अबाध्य। अतः यत्र असत्त्वाभावः तत्र सत्त्वम् इत्यपते, अतः यत्र सत्त्वाभावः तत्र सत्त्वं, यत्र असत्त्वाभावम् इति अपि नास्ति, अतः सत्त्वा। एवं सत्त्वं नाम त्रिकालाबाध्यत्वम्, असत्त्वं नाम क्वचिदप्युपाधौ सत्त्वेन अप्रतीयमानत्वम्। अतः यत्र सत्त्वं त्रिकालाबाध्यत्वं ब्रह्मणि, तत्र क्वचिदप्युपाधौ सत्त्वेन अप्रतीयमानत्वाभावः वर्तते इति तत्र असत्त्वाभावः वर्तते। यत्र असत्त्वं शशविषाणादौ क्वचिदप्युपाधौ सत्त्वेन अप्रतीयमानत्वम् अस्ति, तत्र सत्त्वं नास्ति, त्रिकालाबाध्यत्वं नास्ति इति। एवं प्रकारेण परस्परव्याप्यत्वमेव, परस्परव्याप्यत्वसद्भावेपि त्रिकालाबाध्यत्वाभावः नाम बाध्यत्वम्, अपि च क्वचिदप्युपादौ सत्त्वेन अप्रतीयमानत्वाभावः नाम क्वचिदप्युपादौ सत्त्वेन प्रतीयमानत्वम्। एतदुभयमपि जगति शुक्तिरस्ति इति सङ्गच्छते, बाध्यत्वे सति क्वचिदप्युपादौ सत्त्वेन प्रतीयमानत्वम्, एतदेव मिथ्यात्वं नाम इति अद्वैतसिद्धिकारणमाशयः। परन्तु अस्य तु विमर्शः यद्यपि न्यायामृते एव वर्तते, न्यायामृते द्वितीयमिथ्यात्वभङ्गप्रकरणे तत्र स्पष्टतया उक्तमस्ति, यदि असत्त्वं नाम क्वचिदपि सत्त्वेन अप्रतीयमानत्वम् इति उक्तं चेत् तत्र असच्चेत् न प्रतीयेत इति तर्कः वर्तते अद्वैते। तर्हि असच्चेत् न प्रतीयेत इति वदतः त्वया उक्ता प्रतीतिं प्रति प्रतीत्यनुपादिकस्य सत्त्वविरोधिनः असत्त्वस्य वक्तव्यत्वात् इति, तत्र असच्चेत् न प्रतीयेत इति उक्तमस्ति। तत्र उक्त अप्रतीतिं प्रति तत्र असच्चेत् न प्रतीयेत इति, तत्र किं वक्तव्यमस्ति? तर्हि असच्चेत् न प्रतीयेत इति अत्र असत्त्वं नाम अप्रतीयमानत्वम् इति वक्तुं न शक्यते। तर्हि तर्कः कथं भवति? क्वचिदप्युपादौ सत्त्वेन अप्रतीयमानं चेत् न प्रतीयेत इति उक्तं चेत् प्रयोज्यप्रयोजयोः ऐक्यं, तस्मात् कारणात् तत्र अन्यदेव तत्र असत्त्वं वक्तव्यम्। अतः क्वचिदप्युपादौ सत्त्वेन अप्रतीयमानत्वम् असत्त्वम् इति स्वीकृत्य परस्परव्याप्यत्वं प्रदर्श्य सत्त्वाभाव सत्त्वाभाव एतद्भयसाधने व्याघातो नास्ति इति तत्र यः प्रयत्नः कृतः सः प्रयत्नः न तत्र तिष्ठति इति। एवं प्रकारेण तत्र अद्वैतसिद्धे समर्थनस्य प्रतिखण्डनं न्यायामृते द्वितीयमित्यात्वभङ्गे एव वर्तते। तस्मात् कारणात् सत्त्वाभाव सत्त्वाभाव एतद्धर्मद्वयस्यैव मिथ्यात्वरूपत्वम् इति उक्तं चेत् व्याघातः भवत्येव इति न्यायमृते प्रदर्शितः व्याघातः सुदृढः एव इति। श्रीकृष्णः नमस्ते।